मग मी पाणी मारणं बंद केलं. मग औषध संपलं. आता म्हटलं नाही औषध द्यायचं, उपयोग नाही माझ्या कलमावरती काय दिसत नाही. आता म्हटलं नको. पण ती खाली काटे बघितलं. तर अशी बदमाश माणसा मला कोणावर भावतो नको. अरे अर्धा दिवस टकले आणि वाडग्या भरून सारणी गोटा येतो. मला पकडू लागायचं त्या तारा. त्या कलमात किती आंबे पडलेले होते. या दिवशी पतेरू असो का सर्वान झालेला. इथे बघा किती आंबे लागलेत. कोणीतरी नेल्याने बघ किती पडलेले. कोणाच आहे हे? जॉयलाचा कुठच्या तरी. बापरे, खूपच धरलेत. किती होते आंबे लय पडलेले. काढत नसतील. पडलेले ते बघ. चल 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 लोकांच्या नको नको. लोकांच्या अंग मी हात लावत नाही कधी. कल्चारच्या प्रकारे कल्चारने झाडावरती खालून चल खालून चल. कल्चरने अशी झाडं आली. हा ना, कुठे लागलेत वो. त्यांचं काय आपल्या खय जाऊ का कुठे